हॅलो एव्हरीवन. हे मी तुम्हाला फ्लावर कसं बनवायचं हे ऑलरेडी शिकवलेलं आहे आणि त्यापासून काय बनवणार आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आपण एक हार बनवणार आहोत गणपतीसाठी. आता गणपतीचं सीझन येईल, कुठल्याही देवांना घालू शकता, पण हा हार बनवणार आहे. त्याच्यासाठी ही फ्लावर्स तर मी तुम्हाला शिकवलेली आहे, त्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. 3.5 mm ची सुई वापरलेली आहे. सीझर, ही लाईट ब्ल्यूची वूल आणि ही येलो वूल आणि ही सुई. तर सुरुवात करूया आपण. सुरुवातीला मी हे मणी चिटकवून घेते. त्यासाठी मी हा B7000 चा ग्लू वापरलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये ग्लू टाकून घेते. थोडा वेळ आपल्याला सुकण्यासाठी जावं लागेल आणि त्याच्यावरती हे मी इथे राणी कलरचे मणी घेतलेले आहेत. ते असे फक्त प्रेस करायचे की आपल्या फुलांना हे मणी चिटकवले जातात. त्याच्या आधी ह्याचं फिनिशिंग हे पाठच्या साईडनी करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी ऑलरेडी दाखवलंय की हे जो लूज धागे असतात ते कसे लपवायचे, त्याप्रमाणे मी लपवून घेतलेले आहेत. आता जेव्हा आपण फुलं करत असतो त्यावेळेला पण एक जॉईन करायचा प्रकार आहे, पण मी ही आधी फुलं करून घेतली आहेत आणि नंतर मी विचार केला की काय करायचंय, त्याच्यासाठी ही वेगळी पद्धत आहे जॉईन करायची. आता याची बॅक साईड घेते मी आणि जिथे आपण 1, 2, 3 आणि हे 4 घेतले होते आणि मध्ये एक चेन घेतली होती, तिकडून घालायची आहे ही सुई आणि ह्या फ्लावरचे पण हा पेटल सोडायचा हा पेटल सोडायचा आणि ह्याच्यामधला जो मधला भाग आहे तो घ्यायचा आहे आणि दोघांना मिळून आपल्याला गाठ मारायची आहे. असं करत करत आपण ही फुलं एकमेकांना अटॅच करायची आहेत. आणि मग हे उरलेले जे वूल आहे ते तोडून घ्यायचे, कापायची आहे आणि त्याच्यानंतर आता मला हे फूल पण जॉईन करायचं आहे. ते पण सेम पद्धतीने करायचं आहे. आता बघा, इथलं आणि ह्याच्या समोरचा हा भाग घ्यायचा आहे. आता परत हे बघा, हे आणि हे 2 सिंगल क्रोशे होते आणि ह्या मधला चेनचा भाग होता. हा चेनचा भाग मी सुईवर घेतलाय आणि ह्याच्या समोरचाही हा मधला चेनचा भाग सुईवर घेतलाय आणि मी हे जॉईन करते. 2 किंवा 3 नॉट बांधल्या तरी पुरे आहे, पण फक्त करताना एवढंच लक्षात ठेवा की समोरासमोरचे भाग आले पाहिजेत. आपण 6 पेटल्स बनवले आहेत, त्याप्रमाणे आपण ह्याचा समोरचा भाग इथे जॉईन केलाय, ह्याचा आणि ह्याचा भाग जॉईन केलाय आणि ह्याचा आणि ह्याचा केलाय. हे आपले 6 पेटल्स चे जॉईन करून झालेलं आहेत. या साईडला मी 3 घेतलेत, या साईडला मी 3 घेतलेत, सेंटरला मी 1 घेतलेला आहे. आता आपण ही जी दोरी आहे ही बनवायची कशी ते दाखवते. त्याच्यासाठी 3.5 mm ची सुई घेतलेली आहे आणि ही वूल आहे त्याचा अर्धा भाग थोडा मी सोडणार आहे. बघा, तुम्हाला दाखवते. तुम्हाला जसं दोरीचा अंदाज येईल तसा अशा मी 3 लाईन पर्यंत सोडला आहे. आणि आता काय करायचं, तर हा फ्रंट साइड घ्यायची आहे. परत सेम हे 2 खांब आणि याची जी मधली चेन आहे त्याच्यामधनं बाहेर काढायची आहे आणि एक गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे एक साखळी घालायची आहे. आता मी ज्याप्रमाणे तुम्हाला 2 सुयांचं
सॉरी 2 डबल चेन दाखवली आहे. ती घालायला सुरुवात करूया. ह्याच्यावरनं धागा काढायचा आणि यातनंही बाहेर काढायचा. जास्त टाईट घ्यायची नाहीये. असे मी 46 चेन करणार आहेत. यासाठी माझा डबल चेनचा व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की या चेन कशा घालतात. आता आम्ही 46 चेन ह्याच्याप्रमाणे करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याच्यावरती एक पफ स्टिच घालणार आहोत. त्याच्यासाठी हे खेचून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मी हे दोन्ही एकत्रच टाके घालते. दोन्ही एकत्र वूल घेणार आहे. 1 2 हे 1 2 आणि हे 3. त्याच्यानंतर ह्याच्यातून बाहेर काढायचंय. एक टाईट अशी साखळी घालायची आहे आणि त्याच्यानंतर 3 चेन घालायच्या आहेत आणि जो पहिला टाका होता, जी चेन होती त्याच्यामधनं घालून एक स्लिप स्टिच करायची आहे, एक चेन करायची आहे आणि हे खिचून घ्यायचं आणि कट करायचं आहे. आणि आता ह्या चेनचं ह्या ज्या साखळ्या आहेत त्याच्यामधनं बाहेर काढून आपल्याला हे लॉक करायचंय. कसं ते बघा. जास्त नाही, 1-2 साखळ्यांमधनच बाहेर काढायचंय आपल्याला असं. एकदा या साईडनी बाहेर काढायचंय, एकदा या साईडनी बाहेर काढायचंय. म्हणजे हा थ्रेड आहे हा लॉक होऊन जाईल आणि मग हा इथून कट करायचा आहे. आता आपली ही कंठी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर दिसतेय. पण त्याचा लुक अजून थोडं छान करण्यासाठी मी एक तुम्हाला गोंडा दाखवणार आहे. तो इथे सेंटरला लावायचा आहे. अशीच्या अशी जरी तुम्ही घातली तरी चालते, पण तिचा गोंडा लावल्याने एक छान लुक येतो. त्याच्यासाठी बघा काय करायचंय. आपली 4 बोटं घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती हे गुंडाळायचे आहे. 2 3 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20 घेतले. तुम्हाला हे हवंय तसं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे एक चिमटी काढायची आहे आणि अशी वूल पकडून ठेवायची आहे. ठीक आहे. आणि नंतर जो आपण वापरलेला धागा असतो त्यांनीच याला एक गुंडाळायचंय आणि जशी फुलांसाठीची हार गाठ बनतात, हार बनवताना त्या टाईप मध्ये एक अशी गाठ मारायची आहे. अजून एक गाठ मारून घेऊया. हा थ्रेड थोडा लॉंग कट करायचा आहे. त्याच्यानंतर हे सुईमध्ये ओवून घ्यायचंय आणि आता हे जे वर आलेला पार्ट आहे या सगळ्यांमधनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि हा जो पार्ट आहे त्याच्यामधूनही बाहेर काढायची आहे आणि सेंटरला एक असं लॉक करायचं आहे. आता हे आपल्याला इथे सेंटरला लावायचं आहे. त्याच्यामुळे
याची मागची साईड घ्यायची आहे. तर पण सेंटर घ्यायचा आहे. त्याच्यामधनं ही सुई काढून आपल्याला इथे 2-3 वेळा मागे पुढे घालून हे असं टाईट करून घ्यायचं आहे. एकाच ठिकाणी आपल्याला त्याच भागातून काढायचं आहे आणि एकदा आपल्याला हा जो गोंडा आहे याची जी वरची आपण चेन घातली होती तिथेही घालायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे गाठ मारून घ्यायची आहे. मी आधी ह्याला ट्विस्ट केलंय आणि नंतर त्यातनं बाहेर काढलंय आणि इथे लॉक केलंय. हा इथेच कट करून टाकायचा आहे. हे बघा, आपली छानशी कंठी रेडी झालेली आहे. गेल्या वेळेच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला फुलं कशी बनवायची हे दाखवलं होतं. यावेळेला त्याच फुलांचा वापर करून तुम्ही कंठी कशी बनवणार हे दाखवलं आहे. हे इकडचे जे बंदवाले भाग आहेत हे कापून टाकायचे आहेत आणि कापल्यानंतर त्याला एक लेवल आणायची आहे. कशी ती बघा, यांना 2 बोटांमध्ये असं पकडत जायचं आहे आणि मग हा उरलेला जो भाग आहे हा आपण कट करणार आहोत. हे बघा, आपली कंठी रेडी झालेली आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. कशी वाटली कंठी आणि अजून तुम्हाला कुठल्या प्रकारच्या कंठ्या बघायला आवडतील हेही मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.